Hello student, today we have discussed about the chapter number 4 in physics, thermodynamics. Can you recall when a piece of ice is placed in water at room temperature, the ice melts and water cools down. Why does their temperature change? बघा, when a piece of ice is placed in water at room temperature, एक बर्फाचा तुकडा घेतला आणि रूम टेम्परेचरला जर तो आपण ठेवला, then the ice melts and water cools down. काय होतं, तो बर्फ वितळायला लागतो आणि पाणी थंड व्हायला लागतं. व्हाय डज देअर टेम्परेचर चेंजेस? कशामुळे त्याचं टेम्परेचर चेंज होतं? माहिती की आजूबाजूच्या सराउंडिंगच्या टेम्परेचरमुळं त्याचं टेम्परेचर चेंज होतं किंवा इव्हॅपोरेशन होतं, त्याच्यामुळे टेम्परेचर चेंज होतं. व्हेन वॉटर बॉइल्स व्हाय डज इट्स टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट? ज्यावेळेला आपण पाणी उकळायला ठेवतो त्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट नसतं आणि त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर वाढत जातं हळूहळू. When an inflated balloon is suddenly burst, why is the emerging air slightly cool? एखादा फुगा जेव्हा आपण फुगवत असतो तेव्हा हळूहळू आपण त्याला फुगवतो, पण जेव्हा तो फुटतो त्यावेळेला तो पूर्णपणे त्याच्यातली हवा निघून जाते. असं का होतं? तर हे सगळं प्रेशर, फोर्स आणि याच्या संदर्भात आहे, बरोबर, आणि टेम्परेचरच्या संदर्भात आहे. आता थर्मोडायनामिक्स आपल्याला स्टडी करायचं आहे, त्याचं आपण इंट्रोडक्शन आज पाहणार आहोत. इन 11th स्टँडर्ड वी हॅव स्टडी थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर. इयत्ता 11वीमध्ये आपण थर्मल प्रॉपर्टीज बघितल्या एखाद्या पदार्थाच्या, मॅटरच्या. इन दिस चॅप्टर वी शाल स्टडी द लॉज ऑफ दॅट गव्हर्न द बिहेवियर ऑफ थर्मल एनर्जी. थर्मल एनर्जीचं बिहेवियर आपण पाहिलं. वी शाल स्टडी द प्रोसेसेस वेअर वर्क इज कन्व्हर्टेड इन टू हीट अँड व्हाईस व्हर्सा. वेळेला एखादं काम आपण करतो आणि त्याचं ह्याच्यामध्ये हीटमध्ये रूपांतर होतं, बरोबर. व्हेन वी ड्राईव्ह अ व्हेइकल then its engine gets warm after some time. Similarly, when we exercise, we also feel warmth in our body. ज्यावेळेला आपण एखादं वाहन चालवत असतो, व्हेइकल चालवतो, मोटरसायकल चालवा तुम्ही, किंवा तुम्ही मोबाईल जरी ऑपरेट केला तरी जास्त वेळ तुम्ही मोबाईल ऑपरेट केला तर तो थोड्या कालांतरानं काय होतो, थोडासा वार्म होतो, कोमट होतं, गरम होतं. तसंच व्हेन वी एक्झरसाइज, तसंच जर तुम्ही व्यायाम केला तर तुमचं शरीरसुद्धा तुम्हाला थोडंसं कोमट जाणवतं, बरोबर. वी ऑल्सो फील द वार्म in our body. Similarly, physics is involved in both cases. The engine of vehicle as well as our muscles. दोन्हीमध्ये भौतिकशास्त्र आहे. Do some work and both produce some heat. काही तुम्ही जरी काम करत असाल तरी त्याच्यामध्ये हीट प्रोड्यूस होत असते. इट इज देअरफॉर नॅचरल टू थिंक दॅट इफ द वर्क डन बाय अन इंजिन और our muscles produces some heat, then heat should also be able to do some work. Thermodynamics is mostly the study of conversion of work into heat and other way round. When a hot object is in contact with a cold object, we notice that both objects reach the same temperature after some time. गरम वस्तू आणि गार वस्तू जर तुम्ही शेजारी शेजारी ठेवल्या तर थोड्या वेळानं तुम्हाला जाणवेल की गार वस्तू थोडीशी कोमट झालेली असेल आणि गरम वस्तू सुद्धा कोमट झालेली असेल. द हॉट ऑब्जेक्ट गेट्स कूलर अँड कोल्ड ऑब्जेक्ट बिकम्स वार्मर. दॅट मीन्स समथिंग इज एक्सचेंज बिटवीन टू ऑब्जेक्ट. त्याच्यावरून आपल्याला असं लक्षात येईल की दोघांमध्ये काहीतरी बदल झालेला आहे. दिस समथिंग इज हीट, आणि ही जी आहे ती काय आहे, हीट आहे. अकॉर्डिंग टू मॉडर्न थेरी हीट इज फॉर्म ऑफ एनर्जी. हीट ही कशाच्या फॉर्ममध्ये आहे, एनर्जीच्या फॉर्ममध्ये आहे, ऊर्जेच्या. इन द इयर 1798 इट वॉज ऑब्झर्व्ड बाय बेंजामिन थॉम्सन अँड ब्रिटिश सायंटिस्ट दॅट tremendous heat is produced when brass cannons were bored. The heat thus produced was large enough to boil water. A very important observation was that the amount of heat produced was related to the work done. In the turning the drill that was used to bore the cannon, it was also noticed that more heat was produced when the drill bore for a longer time. It did not depends on the sharpness of the drill used. म्हणजे जर तुम्ही ड्रिल करत असाल तर खेळाचं जे टोक आहे त्याच्या शार्पनेसवरती टेम्परेचर डिपेंड नाही. तुम्ही जितक्या वेळ त्याला ठोकणार आहे त्या वेळेवरती त्याचा वार्मनेस डिपेंड असणार आहे. शार्पनर और अ शार्पर ड्रिल वुड हॅव रिमूव्ह मोर हीट अकॉर्डिंग टू द ओल्डर थेरी ऑफ हीट. जुन्या थेरीनुसार जो शार्पनर ड्रिल आहे तो काय होतो, मोर हीट प्रोड्यूस करतो. विच अज्युम्ड हीट इज टू बी सम फॉर्म ऑफ फ्लूइड. दिस ऑब्झर्वेशन कुड बी एक्सप्लेन ओनली इफ हीट वॉज फॉर्म ऑफ एनर्जी अँड नॉट एनी फ्लूइड.
It is natural to conclude from this observation that energy can be converted from one form to another form. In this particular case, very important law of physics can be proposed that the work done by system is converted into heat. This was probably one of the pioneer experiments of thermodynamics. ॲक्च्युअलमध्ये थर्मोडायनामिक्स म्हणजे काय? Thermodynamics is the branch of physics that deals with the concept of heat and the temperature and the interconversion of heat and other forms of energy. बघा, this was probably one of the pioneer experiment thermodynamics. Thermodynamics is the branch of deals with the concept of heat and temperature and the interconversion of heat and other forms of energy. It is the field of study that allows us to understand nature of many fundamental interaction in the universe. It can explain phenomena as simple as water boiling in a vessels and also something as a complex as the creation of new star. Thermodynamics is an important branch of physics having many particles applications. In this chapter we will to try understand a thermodynamic system, thermodynamics laws that governs this process. We will also study the most important and useful application of thermodynamics, that is the heat engine and their efficiency. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ॲप्लिकेशन आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे आहे हीट इंजिन आणि त्याची इफिशियन्सी. मग आता ज्या वेळेला आपल्याला थर्मोडायनामिक्स पाहायचं आहे तर एक कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि ती कन्सेप्ट म्हणजे आहे थर्मल इक्विलिब्रियम. Actually, the thermal properties of materials discussed in 11th standard. They are useful to understand the behavior of material when it is heated or cooled. काही प्रॉपर्टीज आपण पाहिल्यात बरोबर, कंडक्शन, कन्व्हेक्शन, रेडिएशन. When you put piece of ice in water at room temperature, the ice melts. This is because of water of room temperature transfers heats into ice helps to the melt. Similarly, तर हेच उदाहरण आपण पाहिलेलं आहे त्यानुसारच. When hot water is mixed with cold water, it transfer its heat to cold water. गरम पाणी गार पाण्यामध्ये मिक्स केल्यावर हीट ट्रान्सफर केली जाते. The hot water cools down. In both example, we notice that two components reach the stage where there is no more transfer of heat. In such cases, we assume that heat is something that is transferred from substance at a higher temperature to that at a lower temperature. This transfer continues till the level of heat contained in both the substances is the same. Then we say that thermal equilibrium is reached between two substances. We can say that when two objects are at the same temperature, they are in thermal equilibrium. थर्मल इक्विलिब्रियम म्हणजे काय की जेव्हा दोन ऑब्जेक्ट सेम टेम्परेचरला असतील तर ते दोन्ही थर्मल इक्विलिब्रियम कंडिशनमध्ये आहेत. दिस कन्सेप्ट ऑफ थर्मल इक्विलिब्रियम इज युज्ड द zeroth law of thermodynamics. It is called as zeroth law because it was proposed after the first and second law of thermodynamics. फर्स्ट आणि सेकंड लॉ पाहायच्या आधी आपल्याला झिरोथ लॉ पाहायचा आहे आणि तो त्याच्या अगोदर आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला काय म्हटलं जातं, झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. ठीक आहे, थँक्यू.